श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, सनातनचं आर्य यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत शिवलीलामृत या पवित्र ग्रंथामधील अध्याय 2, तो म्हणजे परिवर्तनाची रात्र, महाशिवरात्र. श्री गणेशाय नमः. जेते सर्वदा शिवस्मरण, तेते भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधिती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून, भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण, संकटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत, परी अमर की यथार्थ. औषधी नेणता बक्षित, परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत, नेणता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत, परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडिती, शिव शिव नामे आराडती. अरे का हे उगे न राहती, हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ, माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ, काय येते यांच्या हाता. ऐसी हेळणा करी क्षणक्षणी, परी उमावल्लभनाथ ये वदनी. पुत्रकन्या नामे करुनी, शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण, आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानून ब्राह्मण, संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी, होय बोहरी महात पापा. ते दिवशी बिल्व दळे घेऊन, यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्त्र जन्मींचे पाप संपूर्ण, भस्म होऊन जाईल. नित्य बिल्व दळे शिवासी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नवे, त्याच्या दर्शने बहुत तरिती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जायत चळून. पूर्वजन्मीचे दोष गहन, माध्याहानी घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिला षष्टी अर्धोदय संक्रमण, महोदय गजच्छाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून, शिवरात्री वरुणी टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस, त्याही वरी पूजून जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर, सुरगण गंधर्व किन्नर. सिद्धचारण विद्याधर, शिवरात्री व्रत करितात. यदर्थी सुरस कथा बहुत, शौनकादिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सावचित्त, अत्यादरे करून या. तरी मासा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्थदशीस, मुख्य शिवरात्री जाणीचे. विंध्याद्रिवासी एक व्याध, मुग पक्षी घातक परम निषिब्ध. महानिर्दय हिंसक निषाद, केले अपराध बहुतेणे. धनुष्यबाण घेऊन करी, पारदीस चालिला दुराचारी. पाश वागुरा कक्षेसी दरी, कवच लेत हरित वर्ण. करी गोधान त्राण, आणि कही हाती शस्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान, शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन, यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून, शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत मगटवर्ण, देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण, रक्तजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग, भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग, विप्रधारिती रुद्रघोषे. एक टाळ मृदुंग घेऊन, सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रुते करटाळी वाजवून, हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास, तेणे दश दिशा दुमदुमल्या विशेष. लक्ष दीपांचे प्रकाश, जलज घोष घंटारव. शशीमुखा गर्जती भेरी, त्यांचा नाद न माये अंबरी. एवं चतुर्विध वाद्य नानापरी, भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला, समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्ता उभा टाकला, हासत बोलिला विनोदे. हे मूर्खे अवघे जन, येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आंत दगड बाहेर पाषाण, देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून, व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून, काननाप्रती जातसे. लोक नामे गर्जती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालून शिवमंदिर, घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेद, विनोदे बोले शिवशिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध, जडत सर्व चालिले. घोरांदर सेवितावन, ना डळतीच जीव लघु दारुण. तो वरुण दिग्वधूचे सदन, वास रमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ, की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ, मंडप काय उभारिला. विगत दवा जेवी कामिनी, तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडुगणी, परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेली या सभेतून, मूर्ख जलपती पाखंड ज्ञान.
जेवी असता जाता सहस्त्र किरण उडूगणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सबुद्ध अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभा सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीसी पावती जनन तेवी बिल्व डहाळिया गगनीहून भूमीसी लागल्या येऊन. माझी रविशशी किरण न दिसे त्यात दम दाटले दारुण. माझी बैसला व्याध जाऊन शरासनी शर लावून. कानाडी ओढोन सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटिली बहुत. ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत तो तेथे पद्मच्या हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत तेणे संतोषला अपर्णानाथ. व्यादासी उपवास जागरण सायास न करिता अनायसे. वाचेसी शिवनामाचा चाळा हरहर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालिला पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरून कृतांतवत परम दारुण. आकर्ण ओढीला बाण देखोनी हरिणी बोलत असे म्हणे महापुरुषा अन्याय वीण का मजवरी लाविला बाण. मी तव हरिण आहे गर्भिण वद तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वदिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वदिता स्थान तरी एक बस्त वदियेला. शतबस्त विदिता एक वृषभ हत्येचे पातक. शतवृषभ ते गोहत्या देख घडली शास्त्र वदत असे. शत गोहत्येचे पातक पूर्ण एक वदिता होय ब्राह्मण. शत ब्रह्महत्येचे पातक जाण एक स्त्री वदिलिया. शत स्त्रियांहून अधिक एक गुरुहत्येचे पातक. त्याहून शतगुणी देख गर्भिणी एक विधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी मज मारीसी का वना तरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार अन्न नाहीच अणुमात्र. परिमृगी होऊनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी नरा आयशा सांगसी गोष्टी. तुझ देखून या दृष्टी दया हृदयी उपजत असे. पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करीत क्षीर सागरी. चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी महाप्रयत्न करून या. त्या माझी मी रंबा चतुर मज देखुनी बुलती सुरवर. नाना तपे आचरोनी अपार तपस्वी पावती आमाते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जरांचे मनमीन. माझी या अंग सुवासा वेदून मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गींचे दिव्य भोग स्वरूपेन मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान करू लागले मध्यप्राशन. हिरण्यनामा दैत्य दारुण सुर सोडून रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार मृग येसी गेला तो असुर. त्या दृष्टासंगी अपर्णावर भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृग ये लागून. इतुक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जा मात परमक्षोभोनी शाप देत. तू परम पापिणी यथार्थ मृगी होईल मृत्यूलोकी. तुझ्यासारख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्य असुर माझी ये भजनी असावध सर्वता. तोही मृग होऊन सत्य तुम्हासीची होईल रत. एक व्यादा सावचित मग म्या शिव प्रार्थीला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्षम खदळला सर्व साक्षा उशाप देई आम्हाते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पय फेन धवल. 12 वर्षे भरता तात्काळ पावाल माझी या पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी. मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. मृगी बोलिली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास न माझे. नाना परी असत्य बोलून करावे शरीराचे रक्षण. हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता. महात्पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दिनवदन वाहत आण ऐकाते. ब्राह्मण कोळी उपजून जो न करी वेदशास्त्राध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रिय करीते पूर्ण कृतज्ञ परपीडित नावडे भजन. गुरु निंदा श्रवण एक करीते. रमावर उमावरांची निंदा त्या पापांची मज होय आपला. दान दिदले जे ब्रह्मावृंदा हिरोनी घेती माघारे.
एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती, नाना भ्रष्ट मार्गे आचारती, स्वधर्म आपुला सांडूनिया, देवालया माझी जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी, जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापिये, जे देवळात करीती स्त्री संभोग, की स्त्री भ्रंतारासी करीती वियोग, ते नपुंसक होऊनी अभाग्य, उपजती या जन्मी, वर्मकर्मे निंदा करीत, जे जगपुरीश भक्षक काग होत, शिष्यासी विद्या असोनी न सांगत, ते पिंगळा होत निर्धारे, अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्यानिमित्ते गंडमाळा होती, परक्षेत्रीच्या गायी वळून आणीती, ते अल्पायुषी होती या जन्मी, जो राजा करी प्रजापिढीन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण, वृथा करी साधू छळण, निर्वश पूर्ण होय त्याचा, स्त्रिया व्रत नेम करीत, भ्रतारासी अवेरित, धनधान्य असोनी वंचित, त्या वागुळा होती या जन्मी, पुरुष कुरूप म्हणून या त्यागीती, त्या या जन्मी बाल विधवा होती, तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगणा, ज्या व्रतारासी निर्भर स्थिती, त्या दासी किंवा कुलटा होती, सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या, सेवकापासून सेवा घेऊन, त्यांचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे, स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी एके तत्वता, त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते, जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती, यती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी, स्त्री रजस्वला होऊनी, गृही वावरे जे पापिणी, पूर्वज रुधिरी पडती पत्नी, त्या गृही देव पितृगण येती, जे देवाच्या दीपांचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती, ज्या रांधीती अन्न चोरोनी बक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी, ब्राह्मणांसी कदन्न घालून आपण बक्षिती षडस्र पक्वान, त्यांचे गर्भ पडती गळून, आपुली या कर्मवशे, जो मात्या पित्याशी शिणवित, तो ये जन्मी मर्कट होत, सासू शुश्वरा स्नुषा गांजित, तरी बाळक न वांचे तियेचे, मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतोन, तरी ही महात्पापे संपूर्ण, माझ्या माते बैसोत, हे मिथ्या गोड होय साचर, तरी घडो शिवपूजेचा अपहार, ऐसी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी, म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता, हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील, उदकपान करून वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी, इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिलवदळे खुडून या, 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिव मानुनी, अर्ध पाप जळाले मुळीहुनी, सप्तजन्मीचे ते धवा, नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण, मृगीमुखी ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया, तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे तृषाकांत, व्यादे बाण ओढिता त्वरित, करुणा भाकी हरिणाते, म्हणे व्याधा ऐक ये समयी, मज कामानळे पिडिले नाही, पतीसी भोग देऊनी लवलाही, परोतनी येते सत्वर, व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलूनी जाई त्वरित, धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठाऊका, वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार, गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या, महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत, वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे, वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांशी द्वेष धरी, हरिहर चरित्रे अभेरी, माझे शिरी ते पापी, धनधान्य असोनी पाही, पती लागी शिवणी म्हणे नाही, पती सांडोनी निजे परगृही, ती पापे माझिया माथ, पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिती, जेन पाहता, ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची, बंधू बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती, गुरूंचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होते, जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरते, आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती, ते घुले होती मोकाट, दासी स्वामीचा सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी, जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो, स्त्री व्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजित, त्याचं गृहभंग होत, जन्मजन्मांतरी न सुटे, ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय, जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्मराक्षस, एके उपकार केला, जो नष्ट नाटवी त्याला, तो कृतज्ञ जंत जाहला, पूर्वकर्म जाणीजे, विप्रश्राद्धी जेऊनी, स्त्रीभोग करी ते दिनी, तो श्वान सुकर योनी, उपजेल निसंशये, व्यवहारी देहांत बैसोन, खोटी साक्षी देई गरजोन, पूर्वज नरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची, दोघी स्त्रिया करोन, एकीचेच राखी जो मन, तो गोडीच होय जाण, सारमेय शरीरी,
पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देक, करिता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती, देवालयी करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मदाग्नी होय पै, ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण, परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भये, जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे वंद्या होऊन, देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा, अपराधा वीण स्त्रीसी गांजित आहे, त्याचे ये जन्मी एक अंग जाये, ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्यांचा वंश न वाढे कधी, गुरु संत माता पिता, त्यांची जो होय निर्बळ स्थिता, तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणक्षणा, जो ब्रह्मांडाचे दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागदी शरीरी, जो संतांशी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे, देवदारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता, जो सूतकान्न बक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत, आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी, ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता, जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते, ब्राह्मणासी आशा लावून, चाळवी नेदी कदा दान, तो ये जन्मी अन्न अन्न, करीत हिंडे घरोघरी, जो पुत्र द्वेष करीत, आणि दरिद्र्यांचे लग्न मोडीत, तरी स्त्री सीसल राहे पोटात, वंद्या निश्चित संसारी, जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन, जो नायके कथाग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी, जो पिढी माता पित्यास, त्याचा सर्वदा होई कार्यनाश, एकासी भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी, जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी, वृषभवधिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी, उदक तृणे वीण पशु मारित, तरी मुक्याची प्रजा होती समस्त, जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे, जो पारधी बहुजीव संहारी, तो फेपरा होय संसारी, गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजतांची मृत्यू पावे, नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणे दंत भग्न केश शुभ्र, जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यासी हासता निपुत्रिक होय, हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीसी भोग देऊन, न ये तरी ही पापे संपूर्ण, माझ्या माता बैसोत पै, व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान, सत्वर येई गृहासी जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी, जलपान करोनी वेगी, आश्रमा गेली ते कुरंगी, तो मृगराज तेसी प्रसंगी, जलपानार्थ धातला, व्याधे ओढीला बाण, तो मृग बोले दिनदानव, म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यांसी पुसोन येतो मी, शब्द ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त, तो कथारंग मोडिता निर्वश होत, ते पाप सत्य मम माथा, ब्रह्मकर्म वेदोक्त, शूद्र निजांगे आचरत, तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता, तीर्थयात्रेसी विघ्ने करीत, वाटपाडी वस्त्र दव्यहरी, तरी सर्वांगी व्रण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत, शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुट कविता करी क्षुद्र लक्षुण, हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयांचे न वाडे, हरिदिनी शिवदिनी, शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुट कविता करी क्षुद्र लक्षुण, हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयांचे न वाडे, हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे, एक शिव हरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती, एक शिव महिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते, मातृदोही त्यासी व्याधी भरे, पितृदोही पिशाच विचरे, गुरुद्रोही तत्काळ मरे, भूत प्रेतगणी विचरे तो, विप्र आहार बहुत जेविती, त्यासी जो हासे दुर्मती, त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती, न सोडिती जन्मभरी, एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती, ते नर मार्जार मस्त होती, बाळे बक्षिती आपुली, जो कन्या बघिती अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी, प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत, प्रासाद भंग लिंगभंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी, देव प्रतिष्ठा अवेरी, पंडुरोग होय तेथे, एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मातृपितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती, ब्रह्मवद गोवद न वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया, ब्राह्मण बैसवोनी बाहेरी, उत्तमान्न जेविती गृहांतरी, सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया, एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती, एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान, एक करीती गुरुछळण, एक म्हणती पाहू यांचे लक्षण,
नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे, जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदासी आवेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो, शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्ण मूळ रोग निर्धार, नसत्याची गोष्टी जल्पे अपार, तो दुर्दय होय निर्धारे, शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, ते शयन करिता सर्प होय दारुण, एक अतिवादक छळक जाण, ते पिशाचे योनी पावती, एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद अवेरीत, त्यांच्या आकुंडती अंगशिरा, मृग म्हणे ऐसे पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार, मग पारदी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या, व्याध शिवनामे गरजे ते क्षणी, कंठ सद्गतीत अश्रुनयनी, मागुदी बिल्वदळे खुडोनी, शिवावर टाकीत असे, चौप्रहाराच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीचे पापी निर्धारी, मुळीहुनी भस्म झाली, तो पूर्व दिशा मुख प्रबाळीत, सुपर्णग्रज उदय पावत, आरक्त वर्ण शोभा दिसत, तेची कुमकुम प्राचीचे, तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊनी येते मी, व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत, शपथ करून जाय तू, यावर मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृण दाहक ग्राम दाहक, गो ब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी, ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक, मातृपुत्रा विगडती एक, स्त्री पुरुषा विगड पाडिती, देव ब्राह्मण देखून खालती न करीती कदा मान, नंदिती बोलती कठोर वचन, यम करचरण छेदी तयांचे, परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्माने मानी दुख, त्यासी नेत्र रोग तिडका न सोडिती, पुस्तक चोर ते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्वी ते महिष होती, पारदी निश्चिती शेन पक्षी, भक्तांची जो निंदा करीत, त्यांचे मुख दुर्गंधी घाणीत, जो माता पितयासी ताडीत, लुला होत या लागी, जो अत्यंत कृपण, धनवेंची अणुप्रमाण, तो महाभुजंग होऊन घुसघुशीत बैस तेथे, भिक्षेसी अतिश्वर आला, तो जेणे रीता दवडिला, शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय, ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवूनी घातला बाहेरी, त्याहुनी दुराचारी दुसरा कोणी नसेची, ऐसा धर्माधर्म ऐकून पारदी सद्गद बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करून, बाळासी स्तन देऊन येई, ऐसे ऐकोनी मृगी लवलाया, गेली जलप्राशन करून या, बाळे स्तनी लावून या, तृप्त केली तियेने, वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पूर्वित, मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी, मृग पाडसासहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही, मृग म्हणे ते समयी, आदी मजवदी पारदिया, मृगी म्हणे हा नवे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी, पाडसे म्हणते त्रिशूद्री, आमासी वधी पारदिया, त्याची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गद झाला म्हणे, अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयाच्या, म्हणे धन्य जीणे माझे झाले, तुमचे निमुखे निरूपण ऐकले, बहुता जन्मींचे पाप जळाले, पावन केले शरीर, माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व, कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके, व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेन, तो अकस्मात आले विमान, शिवगणे बैसले त्यावरी, पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज, अद्भुत तयांचे तेज, दिगचक्रा माझी न समाये, दिव्य वादे वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर, दिव्य सुमनांचे सांबार, सुरगण स्वयंवर्षिती, मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार, मुख म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला, परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन, शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसवला, मृगे पावली दिव्य शरीरे, तीही विमाने आरुडली समग्र, व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही, व्याधनेला शिवपदाप्रती, तारा मंडळी मृगे राहती, अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा, सत्यवती हृदय रत्न खाणी, रसभरित बोलिला लिंग पुराणी, ते सज्जन ऐकोत दिनरजनी, ब्रह्मानंदे करून या, धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होती, जे हे पठण करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नर तेची, सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत, निंदक असुर कुर्तकी बहुत, त्यासी प्राप्त कैचे हे, कैलासनाथ ब्रह्मानंद, तेयाचे पद कल्लार सुगंध, ते श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालीत शिवनामे, शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, द्वितीयोध्याय गोड हा, श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. मंडळी हो,
आपणास आपल्या चॅनलवर अपलोड होणारे व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक व कमेंट करून आपले प्रतिसाद आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा। तसेच ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला अधिकाधिक शेअर करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।